नमस्कार, मी महेश मरकड, स्नेहालय व सिंजंटा फाउंडेशन संचलित कृषी प्रशिक्षण केंद्राचा प्रकल्प समन्वयक. आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहात या प्रशिक्षण केंद्राबाबत आणि या प्रशिक्षण केंद्रांतर्गत चालणाऱ्या विविध ॲक्टिव्हिटीज आणि विविध उपक्रमांबाबत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय काय सुविधा या ठिकाणी आपल्याला आहेत हे आपण पाहूयात प्रत्यक्ष दर्शी. चला तर पाहूया ॲग्रिकल्चर ट्रेनिंग सेंटर. तुम्ही या ठिकाणी या भव्य वास्तूमध्ये एंट्री केल्यानंतरच तुमचं या ठिकाणी स्वागत कक्षामध्ये तुमचं स्वागत केलं जाईल. तुम्हाला असलेल्या प्रश्नांबाबत आणि हव्या असलेल्या माहितीचं या ठिकाणी समर्पक असं मार्गदर्शन आणि माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि यानंतर आपण जाऊया प्रशासकीय कार्यालयाकडे. एकदा तुमचं प्रशिक्षण केंद्रामध्ये स्वागत झालं आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालं आणि तुमचं ॲडमिशन झालं की त्यानंतर तुमचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू होतं. प्रशिक्षण हॉलमध्ये आपण काय काय शिकतो हे आपण नंतर पाहूयात, पण एकदा पाहूयात प्रशिक्षण हॉलमध्ये काय चालू आहे ते. कृपया आपण शांतता ठेवूया. करायच्या अगोदर पायाच्या वेळेस बोलायचं असतो ना, त्यावेळेस तुम्ही बँकेकडे अप्रोच हो. आत्ताच आपण प्रशिक्षण वर्गामध्ये एंट्री केलेली आहे आणि माझ्या बॅकसाईटला तुम्ही पाहताय IDFC बँकेचे असिस्टंट मॅनेजर माननीय निर्मल सर या ठिकाणी मुलांशी मुक्त संवाद साधताय आणि विविध विषयांवरती मुलांच्या प्रश्नांवरती त्यांना समर्पक असं उत्तरं या ठिकाणी मुलांना दिली जातात आणि मुक्त संवाद या ठिकाणी गेस्ट लेक्चरद्वारे आपण घडवून आणतो. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी प्रशिक्षण या ठिकाणी चालवलं जातं. यानंतर आपण पाहू शकता प्रशिक्षण वर्गाची या ठिकाणी प्रशस्त अशी लॅबोरेटरी आणि प्रशिक्षण प्रात्यक्षिक रूम या ठिकाणी आहे. प्रात्यक्षिक वर्ग आणि प्रशिक्षण वर्गानंतर आपण जाऊयात कम्प्युटर लॅबमध्ये. या ठिकाणी प्रशिक्षण वर्गासोबतच प्रात्यक्षिक वर्ग त्याचबरोबर कम्प्युटर लॅब आणि मुलांच्या ज्ञानात आणि मुलांना वाचण्याची गोडी निर्माण व्हावी यासाठी अवांतर पुस्तकांसह या ठिकाणी कृषीविषयक देखील विविध पुस्तकं या ठिकाणी आपल्या वाचनासाठी सज्ज आहेत, तयार आहेत. या ठिकाणी तुम्ही येऊन विविध पुस्तकांचं ज्ञान ग्रहण करू शकता आणि आपल्या ज्ञानात त्याची आवश्यक भर पडेल आणि तुमचा दैनंदिन जीवनात त्याचबरोबर कृषीच्या संदर्भात विविध नवीन नवीन गोष्टी तुम्ही याद्वारे शिकू शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आहे कम्प्युटर लॅबची आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. प्रशिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या निवास व्यवस्थेची आपण या ठिकाणी पाहू शकतात कशी व्यवस्था केलेली आहे. प्रशिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या निवास व्यवस्थेची या ठिकाणी उत्तमरित्या सुविधा या ठिकाणी आपण केलेली आहे. या ठिकाणी आपण ती पाहू शकतात. स्नेहालय व सिंजंटा फाउंडेशन मागील अनेक वर्षापासून समाज विकासाचे पायाभूत काम या ठिकाणी करते. त्याचाच एक भाग म्हणून हे कृषी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी कार्यान्वित आहे. या कृषी प्रशिक्षण केंद्राअंतर्गत 45 दिवसांचा पूर्णवेळ निवासी अभ्यासक्रम पूर्ण करून विद्यार्थी विविध कृषी कंपन्यांमध्ये काम करत आहेत. विविध कृषी व्यवसाय त्यांनी सुरू केलेले आहेत. याचा फायदा असा आहे की ग्रामीण भागातील तरुणांना सक्षम करणे आणि ग्रामीण भागातील शेती सक्षम करणे हा उद्देश या ठिकाणी समोर ठेवलेला आहे आणि त्याच्या अंतर्गतच हे प्रशिक्षण केंद्र काम करतं. तर या वाटचालीमध्ये आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपल्या संपर्कातील युवकांना, आपण आपल्या संपर्कातील शेतीमित्रांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवू शकता. आपणही स्वतः या प्रशिक्षणाचा भाग होऊ शकता आणि शेतीला आणि ग्रामीण भागातील तरुणांना एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी आपणही एक खारीचा वाटा होऊ शकता. धन्यवाद.